नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे खबरो. काणकोणच्या गोकर्ण पर्तगाळी मठात विद्याधीश गुरुपीठारोहण कार्यक्रम. काणकोण 540 वर्षाची दीर्घ परंपरा असलेल्या श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे 23वे गुरुस्वामी म्हण परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीमद वडेर स्वामी महाराज हेमी मठात गुरुपीठारोहण कार्यक्रमानंतर मठाची संपूर्ण सूत्रा स्वीकारली. या वेळार मठ समितीचे अध्यक्ष श्रीनिवास देंपे, उपाध्यक्ष रामचंद्र आर कामत, खजिनदार दत्तराय साळगावकर आणि इतर हजर आशिले. मठ परंपरेतले 23वे गुरुस्वामी वृंदावनस्थ विद्याधिराज तीर्थस्वामी हेमगेले उत्तराधिकारी म्हणून विद्याधीश तीर्थस्वामीजी विराजमान झाल्यानंतर नूतन स्वामीन आपणाल्या आशीर्वचनात गुरुस्वामीप्रमाणेच आपण या मठाचे काम प्रामाणिकपणान पुढे व्हरचो प्रयत्न करतलो असे सांगून कसलेही लहान मोठे काम श्रद्धेन आणि भक्तीन केले तर यश निश्चित प्राप्त जाता असे नूतन स्वामीन आपले मत व्यक्त केले. गुरुपीठारोहण कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सगळ्याक आयुष्य आरोग्य बरे मिळो म्हणून प्रार्थना केली. श्री पुत्तुपै हेमी आपले मनोगत व्यक्त केले. गोंय राज्याचे राज्यपाल श्री PS श्रीधरन पिल्लई हेमी गुरुपीठ कार्यक्रमानिमित्तान धाडिल्ल्या संदेशाचे वाचन श्रीनिवास देंपे हेमी केले. अनिल पै हेमी सूत्रसंचालन केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात माजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमगेली प्रवाह पीडित ग्रामाक भेट. कारवार. माजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमी ऑगस्ट 1 तारखेक कारवार येवन ऑगस्ट 2 तारखेच्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या प्रवाह पीडित प्रदेशाक भेट दिवन थिंची अतिवृष्टीन जाल्ल्या हानीचे सर्वेक्षण करतले. हल्लीच मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी जिल्ह्यात काही मोजक्याच जाग्यार प्रवाह पीडित नुकसानीचे सर्वेक्षण केले. त्याच्यानंतर आता माजी मुख्यमंत्री विरोध पक्षाचे नायक श्री सिद्धरामय्या, माजी सचिव हळियाळ शासक RV देशपांडे हेमी भेट दिवचे आसात असे कारवार अंकोला क्षेत्राचे माजी शासक श्री सतीश सैल हेमी कळयला. ऑगस्ट 1 तारखेक माजी मुख्यमंत्री कारवारात येऊन वास्तव्य करतले. ऑगस्ट 2 तारखेक कद्रा जलाशयाच्या प्रवाह पीडित ग्रामात संत्रस्ताक भेट देऊन हणकोण, गोटेगाळी, घाडसाई, कद्रा ग्रामपंचायत व्याप्तीच्या संत्रस्ताले अहवाल स्वीकारून KPC अधिकाऱ्याबरोबर चर्चा करतले. नंतर मल्लापुरा भेट देऊन थिंचे हानी जाल्ले स्थळार भेट देऊन नंतर अणुस्थावर अधिकाऱ्याकडेन परिहाराबद्दल चर्चा करतले. दनपारा अंकोला शिरूर वासरकुदुर्गे या ग्रामात भेट देऊन अंकोला लोकोपयोगी खात्याच्या अतिथीगृहात परिहार वितरणाबद्दल अधिकाऱ्याबरोबर चर्चा करतले. नंतर नाडव सभाभवनात प्रवाह पीडित लोकाले अहवाल स्वीकारतले. दनपारा अंकोला तालुक्यात प्रवाह पीडित ग्राम डोंगरी, सुंगसाळ, हिल्लूर, मोगटा, अचवे, शेटगिरी, बेळसे, वासरे, पोन्नेबैल, अग्रगोण तसेच जलवृष्टीन हानी जाल्ल्या लोकाले आणि न्हंय लागींच्या स्थायिक आशिल्ल्या लोकाले हेमगेल अहवाल स्वीकारतले असे प्रसार माध्यमामार्फत कळयला. रामनगर गोवा महामार्ग बंद जाल्ल्यान 28 गावातल्या नागरिकाले हाल. जोयडा. रामनगर गोवा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद केल्ल्यान जोडा तालुक्यातल्या 25 गावाक आणि खानापूर तालुक्यातल्या 3 गावाक फटका बसले आसा. या गावातली वाहतुकीची सगळी सुविधा बंद झाली आसात. पावसा लागून अस्तोली ब्रिज धोकादायक जालो आसा. तशेंच आदमोड पर्यंत अनेक जाग्यार रस्त्यार मोठमोठे खड्डे पडिल्ले असून या खड्ड्यात वाहन अडकून पडतात. त्याचो परिणाम म्हण हो मार्ग वाहतुकीसाठी बंद केला असा. हो मार्ग बंद झाल्यान अखेती पंचायत क्षेत्रातली 11 गावां, केसलरक पंचायत क्षेत्रातली 2 गावां, बाजार कोनांग ग्रामपंचायत क्षेत्रातली 9 गावां, असू ग्रामपंचायत क्षेत्रातली 2 गावां आणि रामनगर पंचायत क्षेत्रातली 1 गावाक फटका बसला असा. ह्या 28 गावाक बाजारासाठी रामनगर हिंगा येवचे पडटा आणि हांची विद्यार्थी शिक्षणासाठी रामनगर हिंगा येतात. जाल्यार रस्ते नाशिल्ल्यान बस व वाहतुकीची इतर साधन सुविधा उपलब्ध ना. ताका लागून स्थानिक नागरिकांबरोबर विद्यार्थ्याले प्रचंड प्रमाणात हाल जाती आसात. असू ग्रामपंचायत क्षेत्रातले चांदवाडी आणि दुर्घट्टी या गावात पांढरी न्हंयक ओलांडून वचचें पडटा. पांढरी न्हंय वयलो नवीन ब्रिज अर्धवट अवस्थेत आसा. ताका लागून रामनगर किंवा जोडा हिंगा वचसाठी हांची नागरिकांक केसल रॉक अनमोड हिंच्यान रामनगराक येवचें पडटा. मात्र हो मार्ग वाहतुकीसाठी बंद आशिल्ल्यान तेमचेर दोन्ही बाजून संकट येयलें आसा.
कोरोना लसिकेसाठी टोकन दिवची पद्धतीचेर आस्पत्री कर्मचाऱ्याचेर सार्वजनिकालो आक्रोश. कुमटा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा शहराच्या सरकारी आस्पत्रेत कोरोनाची लसिका घेऊक टोकन सिस्टम करून टोकन मेळून जाऊन सार्वजनिक आस्पत्रेच्या कर्मचाऱ्याविरुद्ध आक्रोश व्यक्त करू लागले. कुमटाच्या सरकारी आस्पत्रेत फक्त 100 डोस लसिका येलात असे कळतरेत सुमार 200 पेक्षा जास्त लोक सकाळी आस्पत्रेच्या आवारात येऊन टोकन घेऊ हजर झाले, तर धुंडामुंडी जाऊन टोकन मिळू शकले ना. लोक खूप बेजार झाले, कारण ते हेज पयलीं बऱ्याच वेळा वॅक्सिन घेवसाठी खाली हातान परत गेल्ली उदाहरणां आसात. ब्रेस्तारा कुमटा आस्पत्रेत 100 डोस येतले असे कळतरेत खेड्यापाड्यांतल्यान लोक जमले, पण टोकनासाठी सदांचेच लोक येवन टोकन घेऊन दुसऱ्या दितात असे कळलेले. कर्मचारी आधार कार्ड घेनासतना टोकन दिवन हो घोळ जाता असे एक बँक उद्योगी व्यंकटेश किणी हेमी आरोप केलो. आपूण 4 दिवसांच्या येता पण तेच लोक हिंगा दिसतात असे म्हणले. कोणाक तक्रार करया म्हणल्यार सगळे कंत्राटी कामगार आसात. अशें जर चलत रावले तर आनी 1 वर्ष पर्यंत वॅक्सिन घेवचे साथ दिना अशें म्हणले. हेजेर जनप्रतिनिधीन राजकीय बाजून दवन लक्ष घालून हितूंत सार्वजनिकाक न्याय दिवचो अशें तेमी सांगले. अस्तोली ब्रिज वाहतुकीसाठी असुरक्षित. तहसीलदारांकडच्यान पाहणी. जोयडा. रामनगर गोवा मार्गावेले अस्तोली ब्रिज हे पुराय प्रमाणात कमकुवत जाल्ले आसा. तेका लागून ह्या ब्रिजा वयल्यान वाहन सोडच्याक जावचें ना अशें जोडा तालुका प्रशासनान स्पश्ट केले नंतर वाहन अडकून पडिल्ली परत वापस वचूं लागलात. शनिवाराक जोडा तालुक्याचे तहसीलदार संजय कांबळे, जोडा CPI, रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, रामनगर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी हेमी अस्तोली पुलाची पाहणी केली. त्यांना हो ब्रिज अवजड वाहनाच्या वाहतुकीसाठी सुरक्षित ना म्हण अधिकाऱ्यांनी सांगले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 75 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 10, अंकोला 14, कुमटा 16, होन्नावर 17, भटकळ 7, शिरशी 6, सिद्धापूर 3, येल्लापूर 1 आणि जोयडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 32 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 8, अंकोला 8, कुमटा 8 आणि होन्नावर 8. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 53,191 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 52,037 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 424 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 49 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 375 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेतले असतात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात होन्नावरात 2 कोरोना रुग्णालय मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 730 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.